नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण ना तुम्ही पाठी बघता इनोवा आपण काढतो आहे. तर आज आपण चाललो आहोत इनोवाचे टायर चेंज करायला. तर तुम्हाला वाटत असेल इनोवा काढली तर आपण कुठे बाहेर चाललो आहे असं. तर बाहेर नाही, आपण चाललो आहेत इनोवाचे टायर चेंज करायला. गाणी काय मोबाईलला पण ऐकतो. बाय बाय. सो मंडळी चाललो आहेत इनोवाचे टायर चेंज करायला. तर बघू आता आपण कोणते टायर लावतोय. आम्ही विचार तर केला आहे त्या कंपनीचे टायर लावायचे. जाऊ तिथे आपण आणि बघूया. स्पेशली टायर हा इनोवासाठी काढलेला स्पेशली. मंडळी बघू शकता मागचे टायर आपण खोललेले आहेत. तुम्हाला मी किलोमीटर दाखवतो आपण किती किलोमीटरवर टायर चेंज करतोय. हे आता आहे बी. हे बघा 1,88,205 आणि या आता आपण किलोमीटरवर टायर चेंज करत आहोत. तुम्ही पाहू शकता आपण पुढचे टायर चेंज नाही करत आहे, मागचे टायर चेंज करतो. तर मागे पूर्ण असं खोललेलं आहे. तर आपली बिना टायरची इनोवा बघा कशी दिसते. मंडळी पाहू शकता आणि इथे ना बॅलेन्सिंग होते आपल्या टायरची. पाहू शकता अशा प्रकारे ही बॅलेन्सिंग केली जाते. सिस्टममध्ये आपला ब्रेक दाखवला आणि ब्रेक थांबवला टायर आपला. ओके, हा टायर आपला ओके झाला आहे. परत दुसरा टायर घेतलेला आहे पुढचा. एक नंबर आपलं काम एक नंबर झालेलं आहे. तर मित्रांनो, बॅलेन्सिंग करून आपला टायर आलेला आहे आणि परत आपला हा भाऊ टायर लावतो आहे.
म्हणजे पाहू शकता मागचे टायर आपण लावलेले आहे आणि आता गाडी यावरती आणली आपण अलाइनमेंटसाठी. सो आपली अलाइनमेंटची आता प्रोसेस चालू होते. इकडे पण तुम्हाला दाखवतो. हे अलाइनमेंटसाठी बघा असं लावलेलं आहे. तर टायर कोणते लावले आहेत ते तुम्हाला मी अलाइनमेंट नंतर सांगतो. डिझेल डिझेल गाडी ऑन केलेली आहे. सो आपलं लास्ट टाइम पण अलाइनमेंट ह्याच भावाने केलेलं आणि अलाइनमेंट एकदम व्यवस्थितरित्या केलेलं. स्क्रीनमध्ये कसं येत आहे ना तसा भाव इथे आपला अप्लाय करतोय. तर मंडळी आपण ना टायर 2 टाकलेले आहेत. आपण खरं म्हणजे 4 टायर टाकायला आलेलो पण आपण टाकले फक्त मागचे 2 टायर. कारण की तुम्ही बघू शकता पुढचे टायर आहेत ना 2 हे आपले चांगले आहेत. आपल्या आशिषबाईने पण चेक केले तिकडे. बघा तुम्हाला हा पण दाखवतो. हे 2 टायर चांगले आहेत म्हणून आपण हे 2 टायर चेंज नाही केले पुढचे. तर मागचे आपण टायर चेंज केले आणि तुम्हाला मी दाखवतो. हा नंबर आहे टायरचा आपल्या जे 205/65R15 94 हाय म्हणजे 94ची हाय स्पीड या टायरला आपण घेऊ शकतो. सेम नंबर इकडे सुद्धा लावलेला आहे. कुठे गेला नंबर आपला 205/65R15 94 हाय स्पीड आहे. हा वाला आपला होता नंबर जुना टायरचा. कुठे गेला नंबर हे बघा तोच आहे 205/65R15 पुन्हा 94S होता तो H आहे. पण मित्रांनो टायर कुठे टाकले माहिती आहे काय भवानी टायर सर्व्हिस. आणि आपण टायर पण MRFचे टाकले आहेत. टायर सर्व्हिस दुकान आहे. हा आहे मेरा भाईंदर हायवे आणि हा जातो इंद्रलोकला रोड आणि समोरच आहे आपलं मीरा भाईंदरचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. तर या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या समोरच हे भवानी टायर्स असं हे दुकान आहे. MRFला डील करताना आपण टायर पण आता MRFचे टाकलेले. कारण की मित्रांनो आपली जी पहिली कॉलेज होती ना त्याला पण आपण MRFचे टायर टाकलेले. त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की आपण MRFचे टायर टाकायचे म्हणून आम्ही MRFचे टायर टाकले. मंडळी किलोमीटर आपलं टोटल ना 1,88,207 झालेलं. आपण विचार केला की टायर चेंज करूया. आम्ही आलेलो खरं म्हणजे 4 टायर चेंज करायला. पण तिकडे आपला आशिष भाई बोलला की 4 नको 2 पुढचे चांगले आहेत. आम्ही पुढचे 2 टायर काही चांगले होते म्हणून चेंज केले नाही. मागचे 2 केले. तुम्हाला आता मी प्राईस सांगतो एका टायरची आपल्याला किती पडले. एक टायर 5,600ला दिला. तुम्हाला टोटल खर्च दाखवतो. भावाला बिल दाखवायला सांगतो. बिल दाखवलं ना सर्व यामध्ये इन्क्लुडिंग आहे बॅलन्सिंग अलाइनमेंट वगैरे. मंडळी आम्हाला MRF टायर का टाकला माहिती आम्ही. आणि आम्ही कॉलेजला पण ना आपली कॉलेज होती. आपले नेहमीचे व्ह्युअर्स असतील त्यांना माहिती असेल. आपल्याकडे पहिली गाडी कॉलेज होती. कॉलेजला आपण MRFचे टायर टाकलेले म्हणून आम्ही डिसाईड केलं की बाबा इनोवाला पण MRFचे टायर टाकायचे. आम्ही MRFचे टायर टाकले. बघू आता ह्या MRF टायरचा एक्सपिरियन्स आपल्याबरोबर कसा असेल. मित्रांनो आपला व्हिडिओ हा एवढाच ठेवतो. गाडीला टायर नवीन टाकायचं तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तुमच्याकडे जर इनोवा असेल की तुम्हाला पण काहीतरी समजेल म्हणजे एक इन्फॉर्मेशन भेटेल. त्यामुळे बोला हा ब्लॉग बनवतो. मित्रांनो भेटू आपण एक अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.